श्रीमदानंद तीर्थाख्यो गुरुस्तंचरमाम्यहं वेदे रामायणे चैव पुराणे भारतदाधातुं मध्ये च विष्णु सर्वप्रगीते सर्वविघ्नोपशमनं सर्वसिद्धिकरं परं सर्वदेव प्रणेतारं वन्दे विजयं श्रीरामकृष्ण गोविंद गोविंद श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमाने अस्माकं सर्वेषां सह कुटुम्बानां क्षेमं ओम व्यासा पद्मासनस्था नारायणाय नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि ओम हिरण्यवर्णां लक्ष्मीर्मनपगामिनीं यथोषतां ओम स्वर्णलक्ष्मी नमः ओम लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमः भगवान कृष्णार महालक्ष्मी पूजारा कृष्ण आभरण संस्थेचे कोण तांगे अन्न प्रारंभ केले तदनंतर तांणे सांदेदेवी उपास तांचे प्रारंभोत्सव केलो चेडू हांस कड त्याने वाडून हाडलें नांव देवान चांग दिलें कसं की मस्त देवाले एक सेवा करतसले भाग्य हे संस्थेक आतां मेळटस म्हणटना कसं की तुमगे कुंदापुरा वेंकटरमण देवान सन्निधानाचे एक रजत पल्लकी पण इतले जण खुशी जाली म्हणटाचो पूरा जाणां पैकी पळयलें रजत तुम्ही जायना पूरा जाणां कुंदापूर पेंटेचे 10 जण आले आणि ताका संबंध भाविल्यांचे ओट जावन गेलो कसं की देवाक समर्पण करका म्हूण गेलो एका या हांगा आमगे आभरण संस्थेक तुम्ही ताची जबाबदारी दिली तांणी प्रत्येक तांगेले संस्थेंतूं ह्या ज्या करता लायक म्हणल्यार हांव सांगचे आभरणात पुरेची म्हणून सांगता न्ही तांणे तांकां काम करतले एक 2-4 जण आसत त्या नमुन्याचे देवान काम म्हणारे रात पेल्लें करून घेवन ताका पूर्ण करून दितात तसले एक त्या कामाचे हंत जाले की नासत तांणी हांनी चांगले तरी पळोवन घेतात तांकां त्या रितीचे असेल ताका सांगतो तांणी एक निर्माण तुमकां जाय दिव्य जावन भव्य जावन सुंदर जावन स्वर्ण पदकी आज निर्माण जाला वेंकटरमण सन्निधानाक तुम्ही एका घेवन व्हरतात ताच्या पुढे एक घर बांधलेलं वय म्हणून जाल्यार घरात दुड्ड खर्च करचो यजमानाची प्रत्येक काय जाग यजमानालोचे पुरा जाल्यार कडेर घर सोड दितना कोणे आचार्यन की मेस्त्रीन की पुरा येवन घेवन सोड दिल्लें म्हणका वय शिल्पीन म्हणतना सोड दिल्लें म्हण कितले खर्च कोणी करत तुम्ही सगळं देवा बदल जावन पुरा जावन दिवं शकरो जाल्यार ह्या संस्थेच्यान आभरण संस्थेच्यान ह्या चंद दिव्य जावन भव्य जावन सुंदर जावन निर्माण करून घेवन वचूच फुडें अपासता तुम्ही नेमकं आमकां हें सोड दिवका आमगेले देवाल बदल हें खंयचे स्वर्ण पल्लकी आमगेले स्वर्ण पल्लकी
देवाल कार्यक्रम म्हणताना आम्ही तांगेल कसं म्हणपा काका प्रारंभ करताना तांणी कोण कशी करत आम्ही देवाल कार्यक्रम करचो म्हणून घेवन सर्व देवा पूजे कोर घेवन प्रारंभ करतात आयचे म्हणणे आणि एक येवो तांगे सर्वेक ते ताजे नंतर वपास गड मारतान वपास ताने ह्या चंद्र जावं म्हण कसं म्हाका तितलें कळकळी की त्या देवाक दिवचे तसं चंद्र जावं पूर्ण जात तरी वपास आम्ही कसं की जालना ह्या देवान बसचे तसं का आवाहन त्या देवाक अर्पण करचे पुढे जाता वपास आम्ही देवाक शरण वचून देवाक समर्पण करचे तसं का व्हड वेळावर रे पूजन करून सोड दिवचे तेच प्रकार आता कसं की जे चंद्र सकळ देवान आज हे कोण घेते निर्माण सकट करून घेते तुमकां हस्तांतर करता ते ताजे पूर्ण देते रे हे सकट कार्यक्रम जे देवान करून घेतले आसा तांणी सांगतात की तुम्ही काका तुम्ही तुमकां आमकां सोड दे म्हण हें घर सोड दे म्हणटा तशें ते तांणी सकट आम्ही देवाक अर्पण म्हणून सांगचे तसले का व्हड वेळो तेच प्रकार तांणी सांगतात की बाप्पा काका कुंदापूर वेंकटरमण देवार तुम्ही निमगो का की बाप्पा काका हें आमकां तुम्ही चंद्र तेरे कोण दिल्लें आसा दिव्य जावन भव्य जावन सुंदर जावन हें आमगेले देवा बदल तुम्ही हें आमगेल हस्तांतर करका म्हणून तुम्ही निमगोचें मन आम घेताना भरती मनात दिवचे आम्ही भरती मनात घेवचे त्यातलं मन भरती जात की त्यातलं परिपूर्ण वेंकटरमण त्या सेव घेता म्हणून तुम्ही खंयचेय दत्तकीचे आम्ही कसलेय व्यवहार कसं करून असतलेचे कसं नसतलेचे चेरुणाष्ट फकत मनुष्य नजरेचे आम्ही देवा कामात तुम्ही नाही आम्ही नाही एक मन तुम्ही केले तसं कामच घेता तुम्ही काय सर्जनशील असेल शिल्पाशा बरोबर आताचे काम असेल त्याचे तुमकां सदैव सार्थक जावन त्याचे वेंकटरमण दिसत ती सेवक तुमकां उद्धार करता देवान तशें आमी केन्ना हें घेतात आमी केन्ना घेतात आमकां दत्तकीची तुम्ही त्या कुंभ मनात सोड दिली ना देवान देव पळय काय बेसून घेवन सगळे जगनी मेळपी सगळे जगत उद्धार करून कामना मी प्रार्थना करता सर्व संतोषार सोड दिवका हे संतोष पाले की म्हण संतोषारे सोड दिल ना कितें वेंकटरमण सन्निधान प्रतिने जाना इले जामाल प्रतिने तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज के समेंद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की काशी मठाधीश की विनय ओम नमो नवते वेंकटेश गोविंद प्रवास हरि गोविंद गोविंद हरि गोविंद गोविंद पाहि माम इष्टदेव श्री वेंकटेश पाहि माम इष्टदेव श्री वेंकटेश शिष्टरक्षका सर्वश्रेष्ठा विशिष्ठा पाहि माम इष्टदेव श्री वेंकटेश पाहि माम इष्टदेवा अज जनक दिविजपति गरुड ध्वजने अजमिळ वरदा गज मोक्ष प्रदने अज जनक दिविजपति गरुड ध्वजने अजमिळ वरदा गज मोक्ष प्रदने अज रुद्र सुरवन्द्य सुदन
ಧ್ವಜ ರುದ್ರ ಸುರವಂದ್ಯ ಸುಜಾನ ಪಾಲನೆ ಅಜ್ಞಾನ ಪರಿಹರಿಸಿ ನಿಜಾನಂದ ನೀಡೋ ಅಜ್ಞಾನ ಪರಿಹರಿಸಿ ನಿಜಾನಂದ ನೀಡೋ ಪಾಹಿ ಮಾಂ ಮಮ ಇಷ್ಟ ದೇವ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಪಾಹಿ ಮಾಂ ಮಮ ಇಷ್ಟ ದೇವ वारी जापति परिहारिणी वारी सुदुरिता दया पारवारणे वारी जापति अघ परिहारणे वारी सुदुरिता दया पारवारणे वारी जनाभा करुणा वारिधिये वारी जनाभा वारी जनाभा करुणा वारिधिये वारी जनाभा करुणा वारिधिये वारी जनेत्र वरदा श्रीहरिये वारी जनेत्र वरदा श्रीहरिये पाहि मां मम इष्ट देवा श्री वेंकटेश पाहि मां मम इष्ट देवा श्री वेंकटेश शिष्ट रक्षका सर्वश्रेष्ठा विशिष्ठा पाहि मां मम इष्ट देवा श्री वेंकटेश पाहि मां मम इष्ट देवा पाहि मां वेंकटेश पाहि मां वेंकटेश पाहि मां वेंकटेश रक्ष मां वेंकटेश पाहि मां वेंकटेश पाहि मां वेंकटेश पाहि मां वेंकटेश रक्ष मां वेंकटेश पाहि मां वेंकटेश पाहि मां वेंकटेश पाहि मां वेंकटेश रक्ष मां वेंकटेश पाहि मां वेंकटेश पाहि मां वेंकटेश पाहि मां वेंकटेश रक्ष मां वेंकटेश ಎಣಿಸಲಾಗದ ಅವಗುಣಗಳ ಗಣಿ ನಾನು ಎಣಿಸಲಾಗದ ಅವಗುಣಗಳ ಗಣಿ ನಾನು ಬಣ್ಣಿಸಲಾಗದ ಸುಗುಣ ಶರದಿಯು ನೀನು ಬಣ್ಣಿಸಲಾಗದ ಸುಗುಣ ಶರದಿಯು ನೀನು ಎಣಿಸಲಾಗದ ಅವಗುಣಗಳ ಗಣಿ ನಾನು ಕಾಣಿಸದೆ ಕರುಣಿಸುವ ಅಗಣಿತ ಮಹಿಮನೀನು ಕಾಣಿಸದೆ ಕರುಣಿಸುವ
ಅಗಣಿತ ಮಹಿಮನೀನು ಕಣ ಕಣದಲ್ಲಿ ನೆಲೆಸಿ ಉಣಿಸುವವನು ನೀನು ಕಣ ಕಣದಲ್ಲಿ ನೆಲೆಸಿ ಉಣಿಸುವವನು ನೀನು ಪಣಿಶಯನ ಮೂಜಗದ ಧಣಿಯು ನೀನು ಕುಣಿಸಿದಂತೆ ಕುಣಿದು ದಣಿ ಎಣಿಸಲಾಗದ ಗಣಿ ನಾನು ಎನ್ನ ಭಿನ್ನಹವನು ಚೆನ್ನಾಗಿ ಆಲಿಸಿ ನೀನು ಎನ್ನ ಭಿನ್ನಹವನು ಚೆನ್ನಾಗಿ ಆಲಿಸಿ ನೀನು ಇನ್ನು ಮಾಯೆಯಿಂದಲೇ ಬಿಡಿಸು ಎನ್ನನು ಇನ್ನು ಮಾಯೆಯಿಂದಲೇ ಬಿಡಿಸು ಎನ್ನನು ಘನ ಮಹಿಮಾ ಶ್ರೀಹರಿಯೇ ಆ ಆ ಘನ ಮಹಿಮಾ ಶ್ರೀಹರಿಯೇ ಮನ್ನಿಸಿ ನೀನು ನಿನ್ನ ಚರಣ ಸೇವಕನಾಗಿ ಇರಿಸು ಎನ್ನನು ಇರಿಸು ಎನ್ನನು ಇರಿಸು ಎನ್ನನು ಎಣಿಸಲಾಗದ ಅವಗುಣಗಳ ಗಣಿ ನಾನು ಎಣಿಸಲಾಗದ ಅವಗುಣಗಳ ಗಣಿ ನಾನು ಸುಗುಣ ಶರದಿಯು ನೀನು ಸುಗುಣ ಶರದಿಯು ನೀನು ವೆಂಕಟರಮಣೋ ವೆಂಕಟರಮಣೋ ಸಂಕಟಹರಣ ವೆಂಕಟರಮಣೋ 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 ಸಂಕಟಹರಣ ವೆಂಕಟರಮಣೋ भक्ति चौवारू भला भवलोकारी भक्ति चौवारू भला भवलोकारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी मागतुव मोह सोडू ना म्हणा उदारी मागतुव मोह सोडू
शेषशयन कमलनयन शतावतारी शेषशयन कमलनयन शतावतारी भक्ती चौवारू भरला भवलोकारी भक्ती चौवारू ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ भरला भवलोकारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी आस्तिक मन सागरांतू आनंदाचे पाळ आस्तिक मन सागरांतू आनंदाचे पाळ आध्यात्मलोक विहार शोक दुःख परिहार आध्यात्मलोक विहार शोक दुःख परिहार संकर्षणाले अंतकरण मोहु मोवाळ संकर्षणाले अंतकरण मोहु मोवाळ संकटहरण वेंकटरमणो म्हणू पावला नाव संकटहरण वेंकटरमणो म्हणू पावला नाव भक्ती चौवारू भरला भवलोकारी भक्ती चौवारू भरला भवलोकारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी दानी महादानी समाधानी अमगेलो धनी दानी महादानी समाधानी अमगेलो धनी लोकाक जननी लकुमी परम पावनी लोकाक जननी लकुमी परम पावनी संतान आम्ही तंगेले दान मिळले जीवन संतान आम्ही तंगेले दान मिळले जीवन अनर्थ सर्व माया जत्ता अनंताले दयेन अनर्थ सर्व माया जत्ता हरी अनंताले दयेन भक्ती चौवारू भरला भवलोकारी भक्ती चौवारू भरला भवलोकारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारी मागतुवा मोह सोडू नामणा उदारी मागतुवा मोह सोडू नामणा उदारी शेषशयन कमलनयन शतावतारी शेषशयन कमलनयन शतावतारी भक्ती चौवारू भरला भवलोकारी भक्ती चौवारू
भरला भवलोकारी भगवंतु येऊन बसला हृदय सिंहासनारे भगवंतु येऊन स्मरणे मुनिजन तरणे ओम श्री राम जय राम శ్రీనివాస వెంకటేశ గోవింద ప్రవాసరి గోవింద గోవింద श्री राम जय राम श्री राम जय राम जय गोविंद सकल कारण कारण देवा सकल कारण कारण देवा वेंकटरमण गुणार्णवा वेंकटरमण गुणार्णवा सकल कारण कारण देवा सकल कारण कारण देवा वेंकटरमण गुणार्णवा वेंकटरमण गुणार्णवा वेंकटरमण गोविंद संकटहरण गोविंद अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक निखिल व्याप्त तोय जाम्बक निखिल व्याप्त तोय जाम्बक मकर कुंडलधर मदन जनका मकर कुंडलधर मदन जनका संकर्षण सर्व लोकपालक संकर्षण सर्व ओम श्री राम जय राम जय जय राम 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 ओम श्री
కారుణ్య సింధు కమలదళాక్ష లక్ష్మణ అనంత రూప ఆశ్రిత వత్సల Thank you.